एकदा तुमचं स्वागत आहे ब्लॉगर सर्षदामध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे बिकॉज आमच्यासाठी हा आजचा दिवस खूप मोठा आहे, माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी. आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा दिवस पण, बिकॉज मला न्यू फॅमिली मेंबर जॉईन होतं आहे मला, आणि ते कोण असणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच ब्लॉगमध्ये. सो आता आम्ही त्याला घ्यायला चाललो आहे. पहिले तर मी रेडी होणार आहे, तुमच्यासाठी ते सरप्राईज असणार आहे की कोण असणार आहे. सो ब्लॉग एंडिंगपर्यंत बघा, स्किप करू नका अजिबात. सो मी रेडी होते आणि मग आम्ही भेटूया. मी रेडी झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे, गाडीने जातो इथून तिकडे काकांच्या इथं. सो आम्ही तिकडे गाडीने जाऊया. चला तुम्हाला आम्ही खुलताबादला आहे आणि इथं थांबलो आहे. मामा आणि काकाला काहीतरी सामान घ्यायचं होतं, तिकडं गेलेलं आहे. आम्ही औरंगाबादला चाललो आहे आणि टाईम आहे अजून आम्हाला पोचायला. सो काय सरप्राईज असणार आहे, वेट करा, थोड्या वेळात कळेनच तुम्हाला. सो जस्ट आता काकांनी सांगितलं, आम्ही जिथं थांबलो आहे ना तर तिथं साईडलाच औरंगजेबची कबर आहे. सो इथं आहे ती खुलताबादमध्ये. जर तुम्हाला विजिट करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तो ये लोग वहाँ पे है, देखो आप. औरंगाबादची ट्रॅफिक. फायनली आम्ही पोचलो आहे. सो सरप्राईज रिव्हील होणार आहे थोड्या वेळात, वेट करा. आम्ही पगारे शोरूमला पोचलो आहे, तर आम्ही फायनल गाडी घेतो आहे. हेच सरप्राईज होतं, गाडी कोणती ती रिव्हील करणार. तर पप्पा आणि रोहित पहिलेच आलेले आहे, तुम्हाला दाखवते. गाडी आता सांगणार नाही कोणती घेणार आहे, आम्ही नंतर दाखवते तुम्हाला. थोडं तर सरप्राईज पाहिजे ना अजून. सो आम्ही शोरूममध्ये गेल्यानंतर पप्पा इतके हॅप्पी होते ना, त्यांची फायनली ड्रीम कार भेटली त्यांना. सो तुम्ही बघू शकता त्यांचे हॅपीनेस त्यांच्या फेसवर. मार दे लय चक्कर मार दे. बोल करू आता आणू आणू गणपती बाप्पा मोरया. थोडा आण बाजूला करायचं.
तर आम्ही कियाच्या शोरूमला आलो आहे. मामाची पण गाडी आली आहे तर तो बघणार आहे इथे आणि मग जाऊयात आपण. खुलताबादला थांबणार आम्ही तिथे पुढे. चलो किया का शोरूम भी दिखाते आप लोगों को. तर हा कियाचं शोरूम. कसं वाटतंय काका तुझ्या शोरूमला आहे? तुझी गाडी इथलचीच आहे ना? काकाची पण किया आहे. म्हणतात ना की कोणती बी चांगली गोष्ट करायच्या अगोदर देवाचे दर्शन केलं पाहिजे. तर आम्ही तिथंच चाललो आहे आता. खुलताबादला चाललो आहे आम्ही दर्शनासाठी. सो तिथून मग आम्ही जाणार आहे घरी. मग घरी पूजा करूयात आपण. चालतो इकडून इकडून चालतं. आणि लोलीच्या ठेवते आपण काय. पूजा झाली इकडं आणि आता आम्ही जाणार आहे घरी. लगेच खराब झालं. ताट तयार करते मामी मम्मी. डेकोरेशन करते मामी माझी. नानी त्यांना नाही बोलवलं ग. हा नानी घरी नाही आहे ना. वडनेरला गेलेली असं ना. सो फायनली गाडी आली आहे घरी.
आणि मी प्रत्येक मोमेंट तुमच्यासोबत शेअर करत असते. सो हा मोमेंट तर माझ्यासाठी खूप मोठा होता आणि मी ते तुम्हाला शेअर करणं बनत आहे. सो हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असणार आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून काही इंटरेस्टिंग असेल तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन आणि अशाच छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत राहणार. आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा गाईज.